तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। देवगड राहटेश्वर येथील विजय खाडी यांचे झाड अतिवृष्टीमुळे उन्मळून तारांवर पडल्यामुळे बागतळवडे येथील वीज पुरवठा खंडित झाला होता। अतिवृष्टीमुळे पुराच्या पाण्यात जाऊन त्या ठिकाणी तारा जोडणं शक्य नव्हतं। गळाभर पाण्यातून वीज जोडणी करणे शक्य नव्हतं। मात्र तळेबाजार सब सेंटर मधील वायरमन अनिरुद्ध मेस्त्री, गुरु पाळेकर, सचिन राघव, दत्तगुरु जोगल आपटेकर यांनी बागतळवडे ग्रामस्थ दीपक साटम, वैभव भाटकर, अनिल साटम, मकरंद घुले, बाळा पुरोडेकर, समीर पुरोडेकर यांच्या मदतीने जीवाची पर्वा न करता दुपारी वीज जोडणी करून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत केला। महावितरण मंडळाच्या वीज कर्मचाऱ्यांच्या या कार्यतत्परतेबाबत बागतळवडे येथील ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।